नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात तसेच अंकोला तालुक्यात खूप पाऊस. गंगावळी न्हंय भन व्हावता. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात तसेच कारवार तालुक्यात गेल्या 2 दिवसाच्या जोरदार पाऊस पडिल्यान अंकोला गंगावळी न्हंय भन व्हावता. अंकोला तालुका तसेच येल्लापूर तालुक्यात सुद्धा खूप पावसाचा जोर आशिल्ल्यान येल्लापूरच्यान गंगावळी न्हंयत येवच्या उदकाचे प्रमाण जास्त जावन गंगावळी न्हंयच्या आसपास आशिल्ले स्थायीक भयेन कंगाल जावन गेलात. गेल्ल्या वर्सात गंगावळी न्हंयक पूर येयल्यान खूप अशा मोठ्या प्रमाणाचे नुकसान सोशिल्ले आसा. या वर्सा सुद्धा तशीच परिस्थिती येवची आशिल्ल्यान परत नुकसान जातले अशे लोकांलो अंदाज आसा. हवामान खात्याच्या अंदाजाप्रमाणे आणि 2 दिवस पावसाची शक्यता आशिल्ल्यान आणि गंगावळी न्हंयची पातळी वाढते आशिल्ल्यान स्थानिकांक स्थलांतर करच्या तयारीत आसात. प्रशासन सुद्धा स्थानिकाला रक्षणासाठी सिद्ध असून रक्षणाची सगळी व्यवस्था केला असे तहसीलदार उदय कुंभार यांनी प्रसार माध्यमांना सांगला असे कळला. ಗಂಗೋಳಿಯಿಂದ ಈಗ ತುಗಸಿಗೆ ಕಟ್ಟಿ ಸುಮಾರು ಒಂದು 6-3 ತಿಂಗಳ ಲೆಕ್ಕ ವರ್ಷಕ್ಕೋಸ್ಕರ ಈಗ ಎರಡೇ ಬಂದು ಎಲ್ಲ ಮಣ್ಣು ತೊಳೆದು ಹೋಗಿ ಅನಾಹುತ ಆಗಿದೆ. ಮುಂದೆ ಜನವರಿ ಫೆಬ್ರವರಿ ಒಳಗೆ ಬ್ರಿಡ್ಜ್ ನಾವು ಮಾಡಿಕೊಟ್ರೆ ನಮ್ಮ ಊರಿಗೆ ಒಂದು ಅನುಕೂಲ ಆಗ್ತದೆ ಹೇಳಿ. ಹೌದೌದು. ಹಾಂ वीज ट्रान्सफॉर्मराक धडक जावन काडीत आशिल्ल्या एक मनशाक मरण. कारवार. अंकोला तालुक्यातल्या हरवाड हिंगा कार वीज ट्रान्सफॉर्मराक धडक जावन एक मनशाक मरण आयले आणि 2 जण जखमी झाले. या अपघातात रवी तेज वय 21 हाका मरण आयले. पवन कुमार आणि बालचंद्र हेमी जखमी झाले. जखमी झाले मनशाक 108 रुग्णवाहिकेत घावन अंकोलच्या आस्पत्रेत पहिले उपचार करून पुढील उपचारा खातीर तांकां कारवारच्या क्रिम्स आस्पत्रेत व्हेले. काडीत आशिल्ले सगळे आंध्र प्रदेशातले अशें पुलीस सुत्रांकडच्यान कळ्ळां. वट्ट 10 मित्र मेळ 2 वेगवेगळ्या काडींतल्यान आंध्रांतल्यान गोवा प्रवासाक येता आशिल्ले. ज्या काडीत रवी तेज हो मृतावस्थेत मेळ्ळो ती कार हारवाडच्या रेल्वे पुला लागीं पाविल्ली तेन्ना चालकाले नियंत्रण चुकून कार राष्ट्रीय महामार्ग 66 लागीं आशिल्ल्या वीज ट्रान्सफॉर्मराक धडक दिल्ल्यान इलेक्ट्रीक स्पार्क जावन गाडयेक उजो लागून हो अपघात घडलो. हे प्रकरण अंकोला पुलीस स्टेशनात दाखल केला. अध्यक्ष ఏమవుతారు చిక్కుంటుంది వెళ్ళొద్దు నేను जोरदार पावसान दरड कोसळणं रामनगर गोवा महामार्ग 4 तास बंद. कारवार. आयताराच्यान सतत जोरदार पावस पडिल्ल्यान उत्तर कन्नड जिल्ह्यात बऱ्याच जाग्यार जनजीवन अस्तव्यस्त झाला. या पावसान जोयडा अनमोड घाटात दूधसागर मंदिराकडेन सोमाराक रस्त्यार 2 जाग्यार डोंगर कोसळिल्ल्यान रामनगर गोवा महामार्ग वाहतूक संचाराक 4 तास बंद उरलो. या घटनेची खबर मेळटाच अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यान ताबडतोब घटनास्थळावर भेट देऊन जेसीबीच्या सहाय्यान रस्त्यार पडिल्ली माती काडूक सुरू केली. जोरदार पावसात अग्निशामक जवानाक ही माती काडूक खूप अडखळ येतालो. दूधसागर मंदिरा सकल गोंय दिशेन वयतना एक ल्हान धबधबा असून तेजो भाग कोसळ्ळन मोठमोठी झाडां डोंगराचे पातर माती रस्त्यार पडिल्ल्यान सुमार 200 मीटर रस्तो चिखलान भरलो. तेजेन बेळगांव धारवाड हुबळी या सारख्या शहरांतल्या येवची वाहनां रस्त्यार अडकून उरली. जाल्यार अथक परिश्रमान अखेर 4 तासांनंतर दोन्ही जाग्यावयली रस्त्यार पडिल्ली माती काडून रस्तो वाहतूक संचाराक सुरळीत करून दिलो.
कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवार अंकोला विधानसभा मतदारसंघाच्या वट्ट 22 दिव्यांग लाभार्थ्यांक वाहन वाटप. कारवार अंकोला विधानसभा मतदारसंघाच्या स्थानिक क्षेत्र विकास योजनेअंतर्गत 22 दिव्यांग लाभार्थ्यांक आज आमदार रुपाली नाईक हांच्या हजेरीत 3 चाकी गाडी दिली. दिव्यांग लाभार्थ्यांच्या समृद्धी खातीर सरकार जायत्यो योजना आणि सुविधा दिता. आदली सरकारच्या काळात खूप लोकांक ही योजना मेळनाशिल्ली. श्री नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाल्यानंतर समाजाच्या कानाकोपऱ्यापर्यंत ही योजना पावच खातीर खूप कष्ट घेतली आसात. कारवार अंकोला विधानसभा मतदारसंघाच्या वट्ट 22 दिव्यांगांक वाहन वाटची ही पहिलीच वेळ आसा. अशेंच दुसऱ्या टप्प्यात बी वाहनाची वाटप जातली. दिव्यांगांक तेमगेली मानसीक शक्ती वाडोवसाठी आम्ही तेमकां प्रोत्साहन दिवन तेमगेलो आत्मविश्वास वाडोवच्याक प्रयत्न करूं जाय अशें आमदार रुपाली एस नाईक हांणी सांगलें. ह्या वेळार नगरपालिकेचे अध्यक्ष डॉक्टर नितीन पिगळे, उपाध्यक्ष PP नाईक, भाजपा नगर मंडळ अध्यक्ष, ग्रामीण मंडळ अध्यक्ष, तहसीलदार, पौरायुक्त, तालुका पंचायत प्रशासकीय अधिकारी, कार्यकारी अधिकारी हेमी हाजीर आशिल्ले. नगरसभा कर्मचारी आंदोलनकाराक समाजसेवक श्री रवींद्र नाईक हेमगेले समर्थन. राज्यपालान न्याय दिवची मागणी. कारवार राज्याच्या जिल्हास्तरीय नगरसभा कार्मिकांन न्यायासाठी पुकारिल्ल्या आंदोलनाक सामाजिक आंदोलनकार श्री रवींद्र नाईक हेमी तेमकां समर्थन सुचयला. या कार्मिकाला मागणेक राज्याच्या राज्यपालान सामाजिक दृष्टीन न्याय देऊ जाय म्हणून आग्रह केला. तेमी आज शिर्शी नगरसभा कार्यालयाच्या आवारात जिल्हा आणि नगरसभा कार्मिक संघाच्या आश्रयात अनिर्दिष्ट धरणी आंदोलना जाग्यार भेट देऊन आपलो पाठिंबो देऊन या वेळार उलयताले. कार्मिकाल्या समाजाची स्थितीगती आणि अभिवृद्धीच्या विचारान अध्ययन केलेल्या बेंगळूर विश्वविद्यालयाच्या वरिष्ठ पंगडाच्या शिफारसीप्रमाणे सफाई कामगाराक न्याय मिळवून देऊ जाय म्हणून आग्रह केलो. नापेक्षा मानव हक्काचे उल्लंघन जातले असे तेमी म्हणले. या वेळार धरणेक बशिल्ले सफाई कामगार प्रमुख नागप्पा M नायक, गणपती हरिजन, किरण हरिजन, अनिल हरिजन, महेश हरिजन, श्रीकांत नायक, सुशीला हरिजन, गणेश देसळडे, संतोष हरिजन आणि इतरांबरोबर श्री रवींद्र नाईक यांनी चर्चा केली. CITU जिंदाबाद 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 इनकलाब जिंदाबाद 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 इनकलाब जिंदाबाद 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 ಗುತ್ತಿಗೆ ಪದ್ಧತಿ ರದ್ದಾಗಲೇಬೇಕು ಗುತ್ತಿಗೆ ಪದ್ಧತಿ ರದ್ದಾಗಲೇಬೇಕು ಗುತ್ತಿಗೆ ಪದ್ಧತಿ ರದ್ದು ಮಾಡದೇ ಇರುವ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಹೇಳಿ ಧಿಕ್ಕಾರ. ಗುತ್ತಿಗೆ ಪದ್ಧತಿಯನ್ನ ರದ್ದು ಮಾಡದೇ ಇರುವ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಹೇಳಿ ಧಿಕ್ಕಾರ. ಮುನ್ಸಿಪಲ್ ಕಾರ್ಮಿಕರನ್ನ ಬೀದಿಗಿಳಿಸಿದ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಹೇಳಿ ಧಿಕ್ಕಾರ. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात.
कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.